नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत। अगदी सोपी रेसिपी आहे, पण स्टेप बाय स्टेप आपण पूर्ण रेसिपी पाहणार आहोत। सारण कसं बनवायचं, मोदक बनवण्यासाठी ते जी आपण पारी बनवतो त्याची उकड कशी काढून घ्यायची, हे सगळं आपण व्यवस्थित अगदी बघणार आहोत। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। तर मी हे जे मोदक आहेत हे रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत। तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे 1 वाटी। ते आता कढईमध्ये घालून घ्यायचा आणि त्याच्यासाठी मी अर्धी वाटी होईल एवढा गूळ घेतलेला आहे। आणि गूळ छान आपण त्याच्यामध्ये मॅश करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे बारीक कट करून घेतला तरी चालेल। तर मी मोठे मोठे गोळेच घातलेले आहेत गुळाचे। तर त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा तूप घालायचं आहे। तुपानं टेस्ट एकदम छान होते सारणाची आणि चवीला अतिशय छान होतात मोदक। तर अशा पद्धतीने आपण पूर्ण गूळ त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। तर आता आपला गूळ मिक्स होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता। तर आता आपलं सारण तयार आहे। तर आता आपण अर्धा चमचा होईल एवढी मी वेलची, म्हणजे 5 ते 6 वेलची मी घातलेली आहे खलबत्त्यामध्ये कुटून। तर आता सारण पण आपण तयार आहे, तर त्याला आपण थंड करून घेऊया। सारण आपलं थंड होईपर्यंत आपण उकड काढून घ्यायची आहे। आपली उकड तयार होईपर्यंत सारण सुद्धा छान थंड होतं। तर उकड काढण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि जी आता वाटी तुम्हाला दाखवली आहे त्याच वाटीच्या मेजरमेंटनं आपण करणार आहोत। तर मी 1 वाटी तांदळाच्या पिठापासून बनवणार आहे। तर त्यासाठी मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे। दुधामध्ये एक अर्धा चमचा तूप घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस पूर्ण बंद करायचा। आणि आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं। ह्याच्यामध्ये तुम्ही थोडी साखर पण वापरली तरी चालेल, म्हणजे आपण जी पारी बनवतो ती गोड होते एकदम। तर आपण थोडं थोडं पीठ करत आपण सगळं पीठ त्याच्यामध्ये घालून ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे। ही उकड काढून घेताना शक्यतो जाड पातेलं वापरा, पण माझ्याकडे इंडक्शनवर चालणारं कोणतंच भांडं नाही आहे ह्या कढईशिवाय, त्यामुळं मी हीच कढई यूज केलेली आहे। तर थोडंसं पीठ खाली लागले, तर जाड पातेलं वापरलं तर पीठ खाली लागत नाही, छान उकड निघते। तर बघा झाकण ठेवल्यानंतर छान शिजलेलं आहे। आता आपण एका छान ताटात काढून घ्यायचं आणि त्याला छानपैकी मळून घेऊया। अगदी पीठ एकजीव करायचं आहे आपल्याला मळून। अशा पद्धतीनं जर तुम्ही म्हणजे मोदक बनवले तर तुम्ही रेशनच्या तांदळाचे बनवलेले मोदकसुद्धा फुटणार नाहीत, अगदी छान बनतात। तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे। छोटासा गोळा काढायचा आहे आणि हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून आपण त्याची एक पारी तयार करून घेऊया। आणि त्याच्यामध्ये आपण जे बनवलेलं सारण आहे ते घालून घेऊया आणि अशा पद्धतीनं आपण मोदकाला हे करत जायचं आहे। हे बघा मोदक किती छान बनलेला आहे। मी दुसरा एक आणखी बनवून दाखवते तुम्हाला। तर अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घ्यायचे आहेत। मोदक अशा पद्धतीने बघितलं चवीला अतिशय छान लागतात। तर तुम्हाला टेस्टही सारणाला एक वेगळीच येते। तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा। तर आता आपले उकड काढून घेऊया। तर माझ्याकडे काय मोदक उकडीचं काय भांडं नाही आहे, तर मी उकडीची जी चाळण असते त्याच्याचमध्ये थोडंसं चाळणीला तेल लावून मोदक त्यात घालून अगदी 2च मिनटं वाफवून घ्यायचं आहे। छान शिजलं जाते 2 मिनटं शिजवलेलं। हे बघा मोदक आपले तयार आहेत। तर आता ह्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया
आणि मोदकावर थोडं थोडं आपण तूप घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मोदक कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.